उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये महापालिकांना नमो उद्यान विकसित करण्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी जाहीर केलाय। या योजनेचा राज्यातील 394 पालिका व महापालिकांना लाभ होणार आहे। या योजनेची उत्कृष्ट अंमलबजावणी करणाऱ्या महापालिकांना विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे। त्यातील पहिल्या 3 विजेत्यांना अनुक्रमे 5 कोटी, 3 कोटी आणि 1 कोटी रुपयांचं बक्षीस देण्यात येईल असं जाहीर करत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ही योजना म्हणजे महाराष्ट्राकडून पंतप्रधानांना दिलेली वाढदिवसाची भेट आहे असं सांगितलेलं आहे। राज्यातील शहरांमध्ये नमो उद्यान हा उपक्रम राबवला जाणार आहे आणि यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे। पालिकांना निधी दिला जाणार आहे आणि ज्या पालिका सर्वोत्कृष्टपणे ही योजना राबवतील त्यांचा गौरव देखील केला जाणार आहे।